जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल एस पी क्रिएशनवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ तुम्ही बघत आहात अशा प्रकारचा व्हिडिओ एडिट करण्यासाठी आपल्याला काइनमास्टर ॲपची गरज लागणार आहे. काइनमास्टर ॲप तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळेल, तिथून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी जे काही मटेरियल यूज करणार आहे म्हणजे व्हिडिओ लेयर्स असतील किंवा बाकी काही इफेक्ट्स ते तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळतील आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळतील. त्यामुळे टेलिग्राम चॅनल आपला जॉईन करा आणि आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा, कारण आपल्या चॅनलवरती मराठीतून एडिटिंग शिकवले जाते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं लाईक आहे आपण 1500 लाईक ठेवलेलं आहे, त्यामुळे 1500 लाईक्स तुम्ही नक्की पूर्ण करा. आणि अजूनही आपल्याला इंस्टाग्रामवरती फॉलो केलं नसेल तर इंस्टाग्रामवरती फॉलो करा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, चला जरा न घालवता आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, आपण आलो आहे आपल्या काइनमास्टरच्या विंडोवरती. त्यानंतर मधल्या वर्तुळावरती टच करून 9x16 हा मधला रेशो आहे तो आपण सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपली जी विंडो आहे मेन ती ओपन होईल. मेन विंडो ओपन झाल्यानंतर मीडियावरती टच करायचं आहे आणि बॅकग्राऊंडवरून एक ब्लॅक कलरचा जो बॅकग्राऊंड आहे तो आपण इथून ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ओकेवरती टच करायचा आहे आणि आपला जो बॅकग्राऊंड ॲड केलेला आहे तो 30 सेकंदापर्यंत घ्यायचा आहे. तर 30 सेकंदापर्यंत घेतल्यानंतर व्हिडिओच्या सुरुवातीला येते आणि इथून 10 सेकंदापर्यंत आपल्याला जायचं आहे. 10 सेकंदापर्यंत गेल्यानंतर 10 ते 11 सेकंदापर्यंत जायचं आहे आणि तिथून लेअरवरती टच करून मीडियावरती जायचं आहे आणि जो काही आपण आपला इमेज जो आहे तो ॲड करणार आहे तो इमेज इथून अशा प्रकारे तुमचा कोणता इमेज जो असेल तो तुम्ही इथं इन्सर्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर तो आपल्या पूर्ण व्हिडिओवरती 11 सेकंदानंतर पूर्ण व्हिडिओवरती घ्यायचा आहे. त्यानंतर लेअरवरती टच करून मीडियावरून एक आपल्याला जे आहे ते इथून म्हणजे आपलं टेक्स्ट पडणार आहे त्याच्या बॅकग्राऊंडला एक छोटासा आपण बॅनरला वापरतो तो आपण बॅकग्राऊंड ॲड करून घ्यायचा आहे. तर तो बॅकग्राऊंड मी ॲड करून घेत आहे. तर अशा प्रकारचा जो बॅकग्राऊंड आहे तो आपण ॲड करून असा थोडासा मोठा करून घ्यायचा आहे आणि तो इथं असा ठेवायचा आहे. त्यानंतर ती लेअरसुद्धा आपली पूर्ण व्हिडिओवरती घ्यायची आहे. मित्रांनो, त्यानंतर इतकं सगळं झाल्यानंतर लेअरवरती टच करून मीडियावरती जायचं आहे. मीडियावरती गेल्यानंतर मी तुम्हाला जे लेयर्स दिलेले आहेत ते लेयर्स तुम्ही इथून ॲड करून घ्यायचे आहेत. लेअर ॲड केल्यानंतर ओकेवरती टच करायचं आहे. परत लेअरवरती टच करून कात्रीच्या समोर जो चौकोन आहे त्यावरती टच करून इथून जेव्हा तो आपण इथं ॲड करून घ्यायचा आहे. म्हणजे आपली जी लेअर आहे ती पूर्ण व्हिडिओवरती होईल आणि पूर्ण स्क्रीनवरती दिसेल. मित्रांनो, त्यानंतर ज्या ठिकाणी आपला फोटो दिसत आहे तिथंपर्यंत आल्यानंतर कात्रीच्या चिन्हावरती टच करून स्प्लिट ॲट प्ले हेड यावरती टच करून त्याचे 2 भाग करायचे आहेत आणि इकडला जो भाग आहे त्यावरती जाऊन इथं ब्लेंडिंगवरून जे आहे स्क्रीन करून घ्यायचं आहे. तर स्क्रीन केल्यानंतर आपला जो व्हिडिओ आहे तो अशा प्रकारे दिसणार आहे. तर मित्रांनो, एवढे एडिटिंग आपलं झाल्यानंतर आपल्याला जे आहे हा व्हिडिओ आपण एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. त्यासाठी शेअरच्या ऑप्शनवरती टच करून आपला व्हिडिओ जो आहे तो 720मध्ये एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे किंवा 1080मध्ये केला तरी चालेल. मित्रांनो, आपला व्हिडिओ जो आहे एक्सपोर्ट केल्यानंतर मधल्या वर्तुळावरती टच करून परत 9x16 हा रेशो आपण सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि मीडियावरती टच करून आत्ता जो आपण एक्सपोर्ट केलेला व्हिडिओ आहे तो आपण एक्सपोर्ट केलेला व्हिडिओ इथून ॲड करून घ्यायचा आहे. व्हिडिओ ॲड केल्यानंतर ओकेवरती टच करायचा आहे आणि व्हिडिओच्या सुरुवातीला यायचं आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला आल्यानंतर परत लेअरवरती टच करायचा आहे आणि मीडियावरून जो आपण दुसरा इफेक्ट जो आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. तर दुसरा इफेक्ट्स ॲड केल्यानंतर परत मागासारखेच तो फुल टू स्क्रीन करून घ्यायचा आहे आणि ओकेवरती टच करायचा आहे आणि फुल टू स्क्रीन झाल्यानंतर त्या व्हिडिओच्या लेअरवरती आपण टच करून सिम्पली इथून ब्लेंडिंगवरून तोसुद्धा इफेक्ट्स आपण स्क्रीन करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, तो इफेक्ट स्क्रीन केल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर लेअरवरती टच करून मीडियावरती जायचं आहे आणि मी एक तुम्हाला बॉर्डर दिलेली आहे ती बॉर्डर तुम्ही इथून अशा प्रकारे ॲड करून फुल टू स्क्रीन करून घ्यायची आहे. मित्रांनो, यावरती तुम्ही तुमचा लोगोही ॲड करू शकता. लोगो ॲड करण्यासाठी सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे की लेअरवरती जायचं आहे आणि तुमच्याकडील कोणताही तुमचा लोगो असेल तर तो लोगो जो आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. लोगो कसा बनवायचा यावरती आपण ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही डिस्क्रिप्शनमधून बघू शकता. तर तो लोगो इथं असा ॲड करायचा आहे आणि लोगो ॲड केल्यानंतर तो ब्लेंडिंगवरती टच करून ओव्हरले करायचा आहे. म्हणजे जिथून पुढं आपली जी लेअर दिसेल तिथून आपला लोगो आहे तो दिसेल. तर मित्रांनो,
त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपला व्हिडिओ जो आहे तो कंप्लीट एडिटिंग झालेला आहे. त्यानंतर शेअरच्या ऑप्शनवरती टच करायचं आहे आणि आपला व्हिडिओ जो आहे तो एक्सपोर्टवरती टच करून आपल्या फोनमध्ये सेव्ह करायचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरील सर्व व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग शिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.